करणार आहोत मुरांबा। मीडियम फ्लेमवर पॅन ठेवून त्यात 1 चमचा तूप टाकूया। तूप थोडं तापलं आहे, त्यात 3 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकूया। हा 2 कप कैरीचा किस आहे, तो ऍड करूया। कैऱ्या नीट धुवून पुसून घ्या, नंतर त्याच्या साली काढून किसणीने किसून घ्या। कैरी घेताना हाताला टणक लागणारी कैरी घ्या, तिच्यावर कुठल्याही प्रकारचे डाग नकोत। कैरीचा किस 2 ते 3 मिनिटं परतवून घेऊया। 1.5 कप साखर ऍड करूया। साखरेचं प्रमाण कैरीच्या आंबटपणावर तसेच तुमच्या चवीवर अवलंबून आहे। काही कैऱ्या आंबट नसतात, तेव्हा साखर कमी लागते। साखरेऐवजी तुम्ही गुळ वापरू शकता। गुळाने मुरांब्याचा रंग आणि चव बदलेल। लो टू मीडियम फ्लेमवर कैरी शिजवायची आहे। साखरेला पाणी सुटलं आहे। 2 क्रश वेलची आणि चिमूटभर केसर ऍड करून मिक्स करूया। केशर ऑप्शनल आहे, पण केशर ऍड केल्याने मुरांब्याचा रंग आणि स्वाद वाढतो। मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे। गॅसची फ्लेम लोवर करून सतत हलवत मिश्रण शिजवायचं आहे। जर तुम्ही प्रथमच मुरांबा बनवत असाल आणि तुमचा मुरांबा जास्त घट्ट झाला असेल तर साखरेचा 1 तारी पाक वेगळा तयार करून गार झाल्यावर ह्यात मिसळा, त्यामुळे मुरंब्याचा घट्टपणा कमी करता येईल। मुरांबा तयार झाला आहे हे कसं ओळखायचं, तर चमच्याने थोडा मुरांबा प्लेटवर घ्यायचा। तो जर न सरकता तसाच राहिला म्हणजे मुरांबा रेडी आहे। पहा, केशरामुळे काय छान रंग आला आहे। आंबट गोड चवीचा मुरांबा रेडी आहे। हा मुरांबा थंड झाल्यावर तुम्ही स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून 3 ते 4 महिने वापरू शकता। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।